आपण बहुसंस्कृती वादातलं 11वं तत्व त्या ठिकाणी पाहत होतो. ते तत्व म्हणजेच राजकीय नेत्यांच्या द्वारे त्या ठिकाणी विकास करणे. आता आपल्या लक्षात आले असेल की राजकीय नेत्यांच्या द्वारे कसा विकास केला जातो, काय केला जातो, ह्या गोष्टी फार गमतीशीर आहेत. या कारण का आपण ग्रामीण भागातल्या त्या ठिकाणी विचार केला गेल्यानंतर गावाचा विचार ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला मी तुम्हाला असं सांगितलं आहे की सदस्य निर्मिती होते, सरपंच निर्मिती होते, हे गाव पातळीवर झालं. नंतर आपण तालुका पातळीवर गेल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की जे त्या ठिकाणी की जे विभाग पाडले जातात, गट पाडले जातात, त्या गटामधून सदस्य निवडून दिले जातात आणि तालुका पातळीवर सभापतीची निवडणूक होते आणि मग ती पंचायत समितीद्वारे त्या ठिकाणी तालुक्याचा विकास केला जातो. नंतर आपण पाहतो की जिल्हा पातळीवर त्या ठिकाणी जे प्रभाग आहे त्या प्रभागातून सदस्य निवडून दिले जातात आणि त्या सदस्यातून नंतर जिल्हा सदस्यांची निवड होते आणि नंतर तिथं जिल्हा त्या ठिकाणी गट निर्मितीतून आपल्याला त्या ठिकाणी विकास केलेला दिसून येतो. राज्याच्या पातळीवर आपल्याला दिसून येतं की आमदारांची निर्मिती होते, आमदारांची निवड झाल्यानंतर तिथे मुख्यमंत्र्यांची होते आणि त्याच्यातून असं पहा आणि नंतर आपल्याला खासदारकी, पंतप्रधान अशा प्रकारच्या नेत्यांची त्या ठिकाणी निर्मिती करून आपल्याला काय केलं जातं, देशाचा असेल, राज्याचा असेल, जिल्ह्याचा असेल, तालुक्याचा असेल, गावाचा त्या ठिकाणी विकास त्या ठिकाणी साधण्याचा प्रयत्न केला जातो. हे आपल्याला मुलांना त्या ठिकाणी ज्ञानाच्या दृष्टिकोनातून माहिती करून देणं गरजेचं असतं. शेवटचा मुद्दा आपल्याला याच्यात तत्व पाहता येतं ते म्हणजे संवेदनशील तंत्राचा वापर. ही बाब अत्यंत क्लिष्ट आणि विक्षिप्त त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की आपल्याला याचं जर मूल्यमापन करायचं असेल, सांस्कृतिक दृष्टिकोनातून जर मूल्यमापन करायचं असेल, संवेदन तंत्राचा वापर करून जर याचं मूल्यमापन करायचं असेल तर थोडंसं क्लिष्ट आहे. याचं आपण त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं कौशल्य, कोणत्या प्रकारचं मूल्यमापनाचं साधन याच्यासाठी वापरावं लागेल हे आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध नाही. पण हे एक महत्वाचं तत्व आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. अशा प्रकारे आपण संस्कृतीवादाची काही तत्व त्या ठिकाणी साधक बाधक पाहिलेली आहेत. साधक बाधक त्याची आपण चर्चा या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा भाग जो पाहायचा आहे तो म्हणजेच संस्कृतीवादाचे जे प्रकार जे आहेत की बहुसंस्कृतीवादाचे काही प्रकार त्या ठिकाणी सांगितले, त्या प्रकारात कोणकोणत्या गोष्टी मोडतात हे आपण त्या ठिकाणी थोडासा धावता आढावा घेणार आहोत. ते म्हणजे मानववंश. आता या समाजामध्ये मानववंश त्या ठिकाणी जन्माला आणि समाजाची निर्मिती झाली ह्या प्रकारात आपल्याला पाहता येईल. त्याच्यानंतर धर्मतिपा, ज्यावेळेस मानव निर्माण झाला, मानवानंतर त्या ठिकाणी त्याची वंश निर्माण झाले, वंशानंतर धर्म अंमलात आला. हा दुसरा प्रकार त्या ठिकाणी बहुसंस्कृतीवादाचा पाहता येतो म्हणजे धर्माची निर्मिती झाली, त्याच्यानंतर सामाजिक व आर्थिक स्तर निर्माण झाले. ज्यावेळेस त्या ठिकाणी धर्म झाले त्याच्यानंतर आर्थिक व्यवहार आपण पाहतो की देवाणघेवाणीचे व्यवहार करण्यासाठी, जीवन जगण्यासाठी पूर्वी त्या ठिकाणी काही मूल्यांच्या स्वरूपात आपण वस्तूच्या स्वरूपात काय केलं जायचं, देवाणघेवाण केली जायची. तो त्या ठिकाणी सामाजिक आणि आर्थिक स्तर त्या ठिकाणी तयार झाला. म्हणजे माणसाचं जीवन जगण्यासाठी, काही व्यवहार पूर्ण होण्यासाठी काही सामाजिक व आर्थिक स्तर त्या ठिकाणी दृष्टिकोन तयार पुढे झाला. हा एक प्रकार आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. नंतर लिंग त्या ठिकाणी आपण पाहतो की समाजामध्ये जातीयता ज्यावेळेस आली त्या ठिकाणी आपल्याकडे दोनच जाती खऱ्या अर्थाने मानल्या जातात आता, त्या म्हणजे स्त्री आणि पुरुष. हे त्या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. लिंगभाव याच्यातनं त्या ठिकाणी काही गोष्टी पुढे आल्या. नंतर वय आलं, वय परवते आपण काही गोष्टीचा विचार केला की आपण पाहत असतो की आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं की बाल्यावस्था असेल, कुमारावस्था असेल, वृद्धावस्था असेल, अशा प्रकारची त्या ठिकाणी वयाची मूल्यमापन इथे केलं गेलं ह्या बहुसंस्कृतीवादातून पुढे येण्याचं. त्याच्यानंतर काही गोष्टीचा अपवाद त्या ठिकाणी वगळता अशा प्रकारच्या त्या ठिकाणी बहुसंस्कृतीवादाचे जे प्रकार आहेत ते पुढे आलेले आपल्याला दिसून येतात. त्यानंतर आपल्याला हे प्रकार त्या ठिकाणी पाहताच शैक्षणिक दृष्टिकोनातून जे वास्तव जे आहे याचा आपल्याला बहुसंस्कृतीवादात थोडासा उल्लेख करणं गरजेचं भासतं. आता इथे जे वास्तव जे आहे शैक्षणिक दृष्टिकोनातून जे वास्तव आहे ते वास्तव कोणतं आहे याचाही आपल्याला उल्लेख करणं गरजेचं भासेल. तर ते कोणतं वास्तव आहे पहा, अल्पसंख्याक स्त्री, आर्थिक सामाजिक दुर्बल घटकांचे शिक्षणातील प्रमाण कमी, या गोष्टी पहा. आपण ज्यावेळी शिक्षणाचा काही गोष्टीचा विचार केला तर आपण पाहतो की संशोधनासाठी काही काही वेळेस हे विषय बरेचशे वेळेस आपल्याला पुढे आलेले दिसतात की स्त्रियांबद्दलचं शिक्षण असेल, अल्पसंख्याकाबद्दलचं शिक्षण असेल, परत त्या ठिकाणी आर्थिक गट असतील, आपण पाहतो की ग्रामीण आणि त्या ठिकाणी शहरी गट असतील, आर्थिक परिस्थिती असेल, त्या ठिकाणी आपण पाहतो की गरीब आणि श्रीमंत असेल,
त्यानंतर सामाजिक त्या ठिकाणी काही गोष्टी असतील की कोणत्या समाजाने शिक्षण घ्यायचं, कोणत्या समाजाने घ्यायचं नाही, हे पूर्वीचं होतं. पण ह्या गोष्टी आपल्याला माहित असेल. त्याच्यात सामाजिक दृष्टिकोनातून ज्या कोणत्या जाती ज्या आहेत, त्या जाती कोणत्या आहेत, उच्च जाती, त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या जाती, त्या ठिकाणी दुर्बल घटक, हे ज्या गोष्टीचा आपल्याला इथं विचार करणं गरजेचं भासतं. अशा प्रकारच्या घटकांचा विचार करून पूर्वीच्या ठिकाणी, आता आपल्याला ते त्या ठिकाणी अभ्यासाला भेटत नाही, पण या गोष्टीचा शिक्षण आणि वास्तव याच्यातला आपल्याला अजूनही काही गोष्टीचा विचार करावा लागतो. की काही वेळेस आपल्याला असा विचार करावा लागतो पहा, की ज्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने जर संशोधन दृष्टिकोनातून जर पाहिलं, तर आपल्याला अजूनही काही असं काही जाती आहेत, आपण ज्या ज्या वेळेस अशा काही जातींचा उल्लेख करतो, मग त्या ठिकाणी आपल्याला अशा जातींचा उल्लेख करावा लागेल पहा. ठाकर असेल, कातकरी असेल, आदिवासी काही जमात असतील. या आदिवासी जमातींचा ज्यावेळेस ह्या उल्लेख करतो, तर आपल्याला अजूनही असं दिसतं की काही ठिकाणी अजूनही आदिमानवासारख्या या जाती राहत असते दिसून येतं. त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचलेलं नाही असं लक्षात येतं. मग अशा प्रकारच्या जातींना शिक्षणाच्या प्रभावात आणण्यासाठी कोणकोणते प्रयत्न केले जातील, तिथं असणाऱ्या समाजातील जे घटक आहेत, उदाहरणार्थ बालक असतील, उदाहरणार्थ दोन्ही गोष्टीचा विचार केला, पुरुष आणि त्या ठिकाणी स्त्रीचा. जर उदाहरणार्थ आपण असं पाहिलं किंवा ठाकर समाज आहे, त्या ठाकर समाजातील जे पुरुष आहेत त्यांनी कुठपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे, किंवा त्या ठिकाणी दुसरं असं पाहिजे की स्त्रिया कुठपर्यंत पोहोचल्या आहेत. आपण ह्या समाजाचा ज्यावेळेस विचार करतो, त्यावेळेस आपल्याला आता लक्षात येतं की ह्या जाती कुठेतरी आता शिक्षणाच्या प्रभावात येऊ लागलेल्या आहेत, शिक्षण घेत आहेत, उच्च शिक्षित त्या ठिकाणी तरुण होत आहेत. हे वास्तव आपल्याला पुढे आल्याशिवाय कधीही राहत नाही. तर ज्यावेळी संशोधन दृष्टिकोनातून पाहिलं जातं, तर याच्यातून काही भयानक वास्तव सुद्धा आपल्याला पुढे आल्याशिवाय राहत नाही. हे सुद्धा आपल्याला याच्यातून दिसून येतं. पुढचं त्या ठिकाणी वास्तव काय आहे ते आपल्याला लक्षात येईल. गणित असेल, विज्ञान असेल, तंत्रज्ञान असेल, विद्याशाखेतील ह्या ज्या काही शाखा ज्या आहेत, ह्या शाखा ठराविकच त्या ठिकाणी लोकांनी शिकायच्या, असं काही त्या ठिकाणी वास्तव पुढे आलेलं दिसून येतं. की स्त्रियांनी मात्र या विषयाकडे वळू नाही, असं पूर्वी काही गोष्टीचा समज होता. स्त्रियांनी बिलकुल गणितासारखा विषय शिकू नाही, विज्ञानासारखा विषय शिकू नाही, तंत्रज्ञानासारखा विषय शिकू नाही, असं त्या ठिकाणी पूर्वी त्या ठिकाणी ज्यावेळेस शिक्षण दिलं जायचं, त्यावेळेस अशा गोष्टी पुढे आपल्याला दिसत. हे वास्तव त्या ठिकाणी पुढे आपल्या आल्याशिवाय राहत नाही. पण आपल्याला आता तसं दिसत नाही. आता स्त्री सगळ्या प्रकारचं शिक्षण घेत असलेलं आपल्याला दिसून येते. सगळ्या त्या ठिकाणी असणाऱ्या आपण पाहतो की नोकरीमध्ये सुद्धा आता स्त्रियांना त्या ठिकाणी विशिष्ट प्रकारच्या राखीव जागा दिल्या आहेत. मग तंत्रज्ञानासारखं शिक्षण असं आपण असं म्हणूया की गॅरेज सारखं शिक्षण असेल, तर तिथे स्त्रियांनी काय शिक्षण घेऊ नये? स्त्रिया सुद्धा त्या ठिकाणी विशेष कुशल कौशल्य बुद्धिमत्ता त्यांच्याकडे आहे, तिथेही त्या ठिकाणी प्रगती करत आहेत. म्हणजे आता काय झालेलं आहे की तंत्रयुक्त शिक्षण सुद्धा स्त्रिया घेत असे, हे आपल्या लक्षात आले. म्हणजे हे वास्तव त्या ठिकाणी काही काही गोष्टी पूर्वीच्या आपल्याला आलेल्या दिसून येतात, की पूर्वी कोणकोणत्या जातीवर असेल, धर्मावर असेल, किंवा त्या ठिकाणी विशिष्ट प्रकारच्या वंशावर असेल बंधनं घातली जायची की त्यांनी हे शिकायचं नाही. पूर्वी कसं होतं की धार्मिक शिक्षण हे वेगळ्याच त्या ठिकाणी समाजाने घ्यायचं. त्या ठिकाणी देवाची पूजा विशिष्ट समाजाने त्या ठिकाणी करायची. असे जे काही बाबी जे आहेत, त्या बाबींचं वास्तव ज्यावेळेस आपल्या पुढे येतं, त्यावेळेस आता आपण त्याचा विचार करता, तर ह्या कुठेतरी आता काय झालेलं आहे की दूर त्या ठिकाणी समाजातून फेकलं गेलेलं आहे. सगळ्या प्रकारे समाजाला सारख्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं. ही गोष्ट आपल्याला शिक्षणातल्या वास्तव्यातून पुढे येते. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे व्यवसाय अभिमुख त्या ठिकाणी काही गोष्टीचा आपल्याला विचार करू. म्हणजे व्यवसाय असेल, रोजगार असेल, वार्षिक उत्पन्न असेल, हे त्या ठिकाणी याचा जर आपण विचार केला, तर विशिष्ट त्या ठिकाणी गटांना असेल, विशिष्ट लोकांना असेल, त्या ठिकाणी व्यवसाय वाटलेले होते. की आपण त्या ठिकाणी पाहतो की ज्या जाती आपल्याला चिकटलेल्या आहेत, त्या व्यवसायानुसार आपल्याला चिकटलेले दिसून येते. त्याच जातीच्या लोकांनी हा व्यवसाय करायचा, त्या जातीच्या लोकांनी तो व्यवसाय करायचा, यांनी हे करायचं, अशा प्रकारे पूर्वी दिसत होतं. पण आता आपल्याला तसं दिसत नाही. आता कोणीही कोणाचा त्या ठिकाणी व्यवसाय करत असलेलं दिसून येतं. त्याच्यानंतर रोजगार त्या ठिकाणी उपलब्धता आपल्याला त्या काय होत असते की ठराविक लोकांसाठीच रोजगार उपलब्धता होत होती. रोजगार त्या ठिकाणी, पण ही जी गोष्ट आहे रोजगारा संदर्भातली गोष्ट जी आपल्याला त्या ठिकाणी पाहता येते की तिथं असणारं जे शासन आहे, हे सरकार आहे, ते कोणत्या प्रकारचा रोजगार उपलब्ध करून देऊ शकतं याच्यावर त्या ठिकाणी हे डिपेंड दिसून येतं. मग हे याच्यात सुद्धा आपल्याला दिसून येतं पहा की पूर्वी काही ठराविक लोकांच्या घरी लोकांना त्या ठिकाणी पहा की अगदी वर्षानुवर्ष त्याला चाकरी असं म्हटलं जायचं की वर्षानुवर्ष बिचारे त्या ठिकाणी राबत असायचे. मग ते आर्थिक दृष्टिकोनातून असेल की एखाद्या सावकाराकडून जर त्या ठिकाणी पैसे घेतलेले असेल, काही घेतलेले असेल, तर त्याच्या मोबदल्यामध्ये त्या ठिकाणी त्या सावकाराच्या घरी वर्षानुवर्ष लोकांना चाकरी करावी लागायची. असे जे काही गोष्टी आपल्या पुढे जर येतील, यावर ज्यावेळेस आपल्याला विचार करावा लागतो, त्यावेळेस ही भयानक सत्य आपल्याला पुढे आल्यासारखं दिसत नाही.
आणि काही जो समाज आहे तो जे वार्षिक उत्पन्न आहे ते वार्षिक उत्पन्न सुद्धा आपल्याला दिसून यायचं ते शून्यावर असायचं, की ठराविक एक वर्ग मोठा तर एक वर्ग अत्यंत त्या ठिकाणी गरीब असं दिसून येतात. आता सुद्धा जर काही ठराविक वास्तव जर आपण पाहिलेलं असेल तर एका गोष्टीचा अत्यंत महत्वपूर्ण उल्लेख आपल्याला इथे करावा लागतो, तो म्हणजे की एकीकडे एक काही सेकंद सुद्धा काम न करणारा असा जो वर्ग आहे की तो करोडो रुपये त्या ठिकाणी कमवत असलेले दिसून येतो, आणि एक त्या ठिकाणी 24 तास त्या ठिकाणी कष्ट करून दगड त्या ठिकाणी फोडून 24 तास काम करून सुद्धा त्याला आपल्याला एक टायमाचं अन्न त्या ठिकाणी खायला मिळेल एवढं त्या ठिकाणी मिळू शकत नाही, असं सुद्धा आपल्याकडे आता वर्ग पाहायला मिळतात. म्हणजे हे समाजातील जे दोन भाग आहेत, समाजातील हा जो भेद आहे हा अत्यंत वेगळा आहे, याचा सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं वाटतं. हे वास्तव जर त्या ठिकाणी ज्यावेळेस आपल्या समोर येतं त्यावेळेस शिक्षणातील त्या ठिकाणी असणारे बदल आहेत, एवढ्या मोठ्या शिक्षणातील झालेले बदल आहेत, हे होऊन सुद्धा अजून सुद्धा काही गोष्टी आपल्याला तफावत असलेली दिसून येते. ह्या काही बाबी आपल्याला ह्या बहुसंस्कृतीवादात आपल्याला शिकणं गरजेचं भासतं. त्याच्यानंतर काही बाबींची आपल्याला काळजी कशी घेतली जाते, काय केलं जातं, ह्या बहुसंस्कृतीवाद कसा काळजी घेतो हे आपल्याला उल्लेख करणं गरजेचं भासतं. सामाजिक व सांस्कृतिक आत्मसन्मानाची भावना निर्मिती कोणत्याही घटकाला कमी लेखता येऊ नये अशी त्या ठिकाणी इथे उल्लेख केलेला दिसून येते. काही बाबींची त्या ठिकाणी काळजी घ्यायची, ती म्हणजे कोणती असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, आत्मसन्मान असेल, भावना असेल, याची त्या ठिकाणी बहुसंस्कृतीवादात आता काळजी घेतली जाते. प्रत्येकाला त्या ठिकाणी विशिष्ट प्रकारे मान सन्मान त्या ठिकाणी दिला जातो, कोणालाही कमी लेखलं जात नाही, ही बाब त्या ठिकाणी अत्यंत काळजीपूर्वक आपल्याला इथं उल्लेख करावा वाटतो. त्यानंतर आपल्याला आपल्या संस्कृतीच्या त्या ठिकाणी बाबतीत सांगण्याचा प्रयत्न केला आहे की प्रत्येकाने आपापल्या संस्कृतीबद्दल आदर त्या ठिकाणी बाळगला पाहिजे, ती संस्कृती जोपासली पाहिजे, त्या ठिकाणी तिचा नाश होता कामा नये. कारण की आपण आता पाहतो की केव्हा केव्हा आपल्याला असं लक्षात येतं की जर आपल्याकडे असं आहे की महाराष्ट्रात म्हणजे मराठी भाषा बोलली जाते, पण ह्या मराठी भाषेवर त्या ठिकाणी आता काय झालेलं आहे की आक्रमण होऊ लागलेलं आहे. वेगवेगळ्या भाषांचे त्या ठिकाणी काय झाले, शब्द त्या भाषेमध्ये आता काय झालेले आहेत की समाविष्ट होऊ लागले आहेत. तर सर्वात महत्वाची गोष्टचा उल्लेख करावा लागेल की इंग्रजीचा मोठ्या प्रमाणात आता हल्ला आहे मराठीवर झालेला आहे. मराठी भाषेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बरेच शब्द जे आहेत ते मराठीमध्ये मिक्स झालेले आहेत, आपण मराठी म्हणूनच आता ते वापरतो. अशा ह्या गोष्टीमुळे आपली भाषा काय झालेली आहे की कालांतराने आपली मराठी भाषा कुठेतरी की लोप पावे, या गोष्टीची आपण काळजी घेणं गरजेचं भासतं. म्हणून त्यांनी तिने म्हटलंय की ही संस्कृती आहे, भाषा ही एक विशिष्ट प्रकारची संस्कृती आहे, ती जोपासली गेली पाहिजे, तिचा आदर बाळगला पाहिजे, मराठीबद्दल आपल्याला आत्मीयता असली पाहिजे, हे त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरं आहे ते म्हणजे अधिक आंतरक्रियांना संधी देणं. आता इथं कोणती आंतरक्रियांना संधी देणं, तर इथं त्यांनी सांगितले समाज संघर्ष जर टाळायचा असेल, ही बाब अत्यंत महत्वाची आहे, या बाबीची आपल्याला काळजी घेणं आहे. समाज संघर्ष टाळायचा असेल तर आपल्याला आंतरक्रिया जी आहे, एकामेकांमधले विचार आहेत, एकामेकांबद्दलचा आदर आहे, तो कुठेतरी काय झाला पाहिजे, निर्माण केला पाहिजे. एकामेकांमध्ये आंतरक्रिया वाढल्या पाहिजे. आता आपल्याकडे दिसतं की भारत पाकिस्तानासारख्या या दोन देशांत त्या ठिकाणी पाहतो की सतत काय झालेलं असतात की गुरुबुरी चालू असतात. म्हणजे इथं काय आहे, धर्मसंघर्ष आहे का त्या ठिकाणी देशाबद्दलचा संघर्ष आहे हे नाही, तर आपल्याला प्रत्येकाला माहित आहे की दोन ह्या गोष्टीमुळे इथं संघर्ष निर्माण होतो. पण हा संघर्ष होऊ नये, आपल्याकडेही तिकडल्या प्रकारचे म्हणजे त्यांच्या देशात राहणारे लोक आपल्याकडेही राहतात, आपल्याही हिंदू लोक त्या ठिकाणी त्यांच्याही देशात राहतात. मग या ठिकाणी कुठेतरी यांच्यामध्ये समानता आणली पाहिजे, एकामेकांमधील आदरभाव वाढला पाहिजे. म्हणून ह्या बाबी टाळणं गरजेचं वाटतं, या बाबींची काळजी घेणं गरजेचं वाटतं, संघर्ष टळला पाहिजे ही गोष्ट. आणि पुढचं त्या ठिकाणी सांगितलंय की स्त्री अभ्यास, मानवी संबंध, मूल्य, संस्कृतीची जोपासना, अल्पसंख्याकांचा अभ्यास, बहुभाषा अभ्यास, या घटकांची सुद्धा काळजी घेतली गरजेचं आहे. मग स्त्रियांबद्दल आदरभाव बाळगणं, मानवी संबंध त्या ठिकाणी जोपासणं. मानवी संबंध म्हणजे काय, ज्याला आपण नातेसंबंध म्हटलं जातो, किती विशिष्ट प्रकारे आपल्याकडे नातेसंबंध जोपासले जातात, एकमेकाला किती आदराने त्या ठिकाणी उल्लेखलं जातं, हा किती मोठा भाव आहे हे त्या ठिकाणी जोपासलं पाहिजे. आपल्याकडे घटनेत दिलेली मूल्य आहे त्याचा आदरभाव त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. आणि संस्कृतीची जी आहे, संस्कृतीची जागृती झाली पाहिजे की आपल्याकडे जे पूर्वीचे जे चालत आलेले जे काही पद्धती आहेत, मग वेशभूषा असेल, भाषा असतील, इतर चाली रीती रूढी त्या ठिकाणी असेल, परंपरा असेल, या त्या ठिकाणी कुठेतरी जोपासल्या गेल्या पाहिजे. त्या किती आनंददायक आहेत, किती चांगल्या आहेत, याची जोपासना आपल्याला झाली पाहिजे. आपण पाहतो आहे की जी संस्कृती बदलते,
म्हणजे उदाहरणार्थ आपण पाहिलं की पूर्वी लोक त्या ठिकाणी आपल्याकडे आता जरी पाहिलं की स्त्रिया पूर्वी काय केलं जायचं, नऊवारी साडी त्या ठिकाणी परिधान करायच्या, पुरुष लोक धोतर असेल, अंगरखा असे त्या ठिकाणी बाराबंदी सारखे त्या ठिकाणी पोशाख त्या ठिकाणी घातले जायचे. पण आता आपण पाहतो की ते सगळं दूर पडायला लागलेलं आहे. नऊवारी गेली, सहावारी आली, सहावारी गेली, आता त्या ठिकाणी तीनवारी आली, तीनवारीचं गेलं आणि आता सगळं त्या ठिकाणी झालं ईदभर आणि टीजभर झालं. म्हणजे ही जी सगळी गोष्टी आहेत याच्यात जर बदल होत असेल तर पण तो मागे वळून आपल्याला पाहता आलं पाहिजे की ते किती सुंदर होतं, किती छान होतं. या गोष्टींचं पण आपण त्याच्याकडे काय करत आहेत आता दुर्लक्ष करत आहोत. हे आपल्याला बहुसंस्कृतीवादातून त्या ठिकाणी काय करायचं आहे की अभ्यासायचं आहे. तर हे सगळं अभ्यासत असताना हे बहुसंस्कृतीवादाची सगळी माहिती घेत असताना त्यांनी सांगितलंय काही गटागटानुसार ज्यावेळेस जर तुम्ही शाळेत असाल, काही गटागटानुसार जर अभ्यास करण्याचा प्रयत्न केला, काही अभिगम त्या ठिकाणी तुम्ही गट निर्माण करून जर त्या ठिकाणी त्याच्यातून ह्या संस्कृतीची माहिती जर मिळवण्याचा प्रयत्न केला तर खूप खूप चांगल्या प्रकारे आहे की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गट तयार करायचे. आपल्या अभ्यासक्रमामध्ये सांगितलं तुम्ही ज्यावेळी शाळेत शिकवता विशिष्ट प्रकारचे गट तयार करायचे, त्या गटांना विशिष्ट नावं द्यायची आणि त्याच्यातून संस्कृती वाढीसाठी त्या ठिकाणी कशी जोपासना करता येईल हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नंतर त्या ठिकाणी हे सगळं शिकत असताना एवढं सगळी माहिती आपल्याला घेत असताना मी ते अत्यंत की बहुसंस्कृतीवादाबद्दल अत्यंत धावता आढावा हा घेतलेला आहे. आपल्याला स्वतंत्रपणे बहुसंस्कृतीवादाचा विचार करायचा, त्यामध्ये आपल्याला बहुसंस्कृतीवादाचे फायदे पाहिजे आहेत, कोणकोणत्या प्रकारचे फायदे आहेत ते पाहणार आहोत. बहुसंस्कृतीवादाचे तोटे कोणते आहेत ते पाहणार आहोत. आणि हे सगळं पाहत असताना शिक्षकाला त्या ठिकाणी बहुसंस्कृतीवादाबद्दल काय वाटतं, त्याची भूमिका कोणती आहे, हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी एकत्र आणून त्या ठिकाणी काय करायचं आहे, शिकायचं आहे. तर आता जे युनिट आहे, आताचा जो उपमुद्दा आहे तेवढ्यापुरती ही माहिती अत्यंत ही योग्य वाटते. जर आपल्याला मोठा असा प्रश्न पडला बहुसंस्कृतीवाद म्हणजे काय, त्याची त्या ठिकाणी अर्थव्याख्या सांगून फायदे तोटे स्पष्ट करा आणि शिक्षकाची भूमिका सांगा, असं जर आपल्याला प्रश्न त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आला तर आपण त्या दृष्टिकोनातून आपण सविस्तर त्या ठिकाणी त्याची माहिती घेणार आहोत. तर याबद्दल जर कोणाला काही शंका असेल, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मी विचारतो की मागील काही घटकांबद्दल किंवा आताच्या असणाऱ्या घटकाबद्दल जर कोणाला काही शंका असेल तर विचारू शकता. हॅलो, विद्यार्थ्यांसाठी